अंडी घालली ह्याची अंडी राव ही अंडी मा चल माका धापलंय काय हां हे बघ हा. आता उघडलं आणि असा जातोय तर तिसर म्हाका असा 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 हालांक लागला काय बघलं तर येणं मोठं साप हे ह्याच्या तुट्टा हा येणं मोठं साप ही दुडता ही न्हय तुट्टा अख्खी होती हुंय त्याच्यावर होतो आणि हलता तेव्हा म्हाका बघल्यान बॅटिंग मारले की आणि मी गेलो आणि बाबाक सांगान गेलो बाबाक सांगान गेलो तर बाबा काय नाही येवच्या आधीच दडलो केदो होतो असं मोठं लांब होतो येवच्या आधीच दडलो म्हणून तशें मी परत मग हांगा काय जाया आबाकडे जाया तो लपलो आणि आबाक हाडले न्ही आबान मग काय केल्यान उगडल्यान चुट्टा उकडल्यान तो बुडी गमलो आबा बुडी गमलो तो आबा हांगा काय एक घाबरा नको गे ते ह्या तो जिवरतो खराच रे जिवड मा हां कसलो रे दिसलो सडसडीत आणि असो एवढो मोठो दिसलो भंय दिसलो म्हाका त्याच्यात मी घरातच येईन 2-3 दिवस आणि मग तांदूळ बिनूळ गाठीत बांधलेला आंबा गेला ना बांधते तांदूळ बांधले तर मग थुईत गेलो ऐकलं असा थुई राहा त्याची लिसून गेलो थुई रवलो जाऊन ना काय म्हणतो दारातून गेलो आणि थंयच रवलो मेरा गेलो घेतो मी आता इतको टाइम बसा ना आता गेलो रे